सर्व शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. केजरीवाल सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेणार आहे आणि दिल्ली सरकार आता स्वामीनाथन आयोग लागू करणार आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना अधिक लाभ हे मिळणार आहे. त्याबद्दलची ही आजची ॲग्रोवनची बातमी आहे आणि आपल्या सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचावी या दृष्टिकोनातून व्हिडिओच्या माध्यमातून ती आपल्यापर्यंत पोहोचत आहे. तर मित्रांनो, शेतीशी निगडीत अतिशय महत्त्वाचा आयोग जर कोणता असेल तर तो आहे स्वामीनाथन आयोग. तर स्वामीनाथन आयोग नेमका काय आहे, कशा प्रकारचा आहे, याबद्दलची माहिती मी आपल्या चॅनलवर उपलब्ध करून दिलेली आहे. ते व्हिडिओ आपण नक्की बघा. तर मित्रांनो, हा जो आयोग आहे हा आयोग सर्व शेतकरी बांधवांकरता अतिशय महत्त्वाचा आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारच्या शिफारसी या आयोगाने केलेल्या आहेत. परंतु अद्यापही केंद्र सरकारने किंवा अन्य राज्यातील राज्य सरकारांनी तो आयोग त्यांच्या राज्यातील शेतकऱ्यांना लागू केलेला नाही आहे. परंतु केजरीवाल सरकार हा आयोग लागू करणार असल्याची बातमी आज आलेली आहे आणि ती आपल्यापर्यंत पोहोचत आहे. डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय शेतकरी आयोगाने शिफारस केल्याप्रमाणे शेतमालाला उत्पादन खर्चाच्या दीडपट किमान आधारभूत किंमत देण्याचे दिल्ली सरकारने प्रस्तावित केलेले आहे आणि दिल्लीचे विकास मंत्री गोपाल राय यांनी ही माहिती दिली. हा प्रस्ताव मंजूर झाला तर अशा प्रकारे दीडपट आधारभूत किमती देणारे दिल्ली हे देशातलं पहिलं राज्य राहणार आहे. दिल्ली राज्यातील शेतकऱ्यांना स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीप्रमाणे किसान आधारभूत किंमत देण्याचा सरकारचा विचार आहे. आम्ही डिसेंबर महिन्यात आयोगाच्या अहवालाचा अभ्यास करण्यासाठी समिती नेमलेली होती आणि या समितीने दिल्लीमधील शेतकऱ्यांना आधारभूत किमती देण्यासंदर्भात आपला अहवाल नुकताच सादर केला आहे. हा अहवाल तज्ज्ञापुढे मांडून त्यांच्या सूचना घेणार आहोत, असे मंत्री गोपाल राय म्हणाले. एकदा शेतमालाच्या किमान आधारभूत किमती निश्चित केल्या की सरकार त्याबद्दल शेतकऱ्यांचे मत आजमावून घेईल आणि त्यानंतर हा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे मंजुरीसाठी पाठवण्यात येईल, असंही त्यांनी सांगितले आहे. केंद्र सरकारने नुकत्याच 2018-19 या वर्षासाठी खरीप व रब्बी हंगामातील शेतमालाच्या किमान आधारभूत किमतीत वाढ केली आणि या किमती उत्पादन खर्चाच्या दीडपट असल्याचा दावा सरकारने केला होता. परंतु प्रत्यक्षात सरकारने उत्पादन खर्च काढताना चलाखी करून कमी उत्पादन खर्च गृहीत धरून किमती जाहीर केल्या असा विरोधकाचा आरोप आहे आणि या पार्श्वभूमीवर दिल्ली सरकारने स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीवर आधारित किमान आधारभूत किमती देण्याचा प्रस्ताव मांडलेला आहे. आगामी लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या असताना या हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि दिल्ली राज्यात सुमारे 20,000 शेतकरी असल्याचा अंदाज आहे. तर केजरीवाल सरकार हे